कल्याणी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे माय ऐक नवं मोह. माय ऐक नवं मोह. ही कविता मी श्री भ्रूण हत्येवर लिहिली आहे. जो मुलींचा दर कमी झालेला आहे त्यावर भाष्य करणारी ही सुंदरशी कविता लिहिण्याचा प्रयत्न केला. ती आपल्याला कशी वाटली कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा. माय ऐक नवं मोव. नको न खुडू माय मले पोटातल्या पोटात. नको न खुडू माय मले पोटातल्या पोटात. काय म्या पाप केलं तू आली या तोट्यात. नको न खुडू माय मले पोटातल्या पोटात. काय म्या पाप केलं तू आली या तोट्यात. तुवा जन्म मव्वा जन्म कसा झाला वेगळा. तुवा जन्म मव्वा जन्म कसा झाला वेगळा. तुझ्या जागी मी पुढं वंश चालवील ना सगळा. तुवा जन्म मव्वा जन्म कसा झाला वेगळा. तुझ्या जागी मी पुढं वंश चालवीन ना सगळा. मैयावरचं प्रेम सगळं कसं गेलं आटून. मैयावरचं प्रेम सगळं कसं गेलं आटून. मुलगाच पाहिजे वंशाला मला दिलं लोटून. मैयावरचं प्रेम सगळं कसं गेलं आटून. मुलगाच पाहिजे वंशाला मला दिलं लोटून. घराघरात कुटुंबाचा कसा आटला पाझर. घराघरात कुटुंबाचा कसा आटला पाझर. पोरग्या पोरगी घरभर नाचून तुवा धरील पदर. घराघरात कुटुंबाचा कसा आटला पाझर. पोरग्या पोरगी घरभर नाचून तुवा धरील पदर. तुह्या प्रेमाची तर जग देते ना ग ख्याती. तुह्या प्रेमाची तर जग देते ना ग ख्याती. पहिलाच पाहिजे पोरग्या मला देते मुठमाती. पहिलाच पाहिजे पोरग्या मला देते मुठमाती. कळत नाही तुला कसं. कळत नाही तुला कसं सूर्यचंद्राचं नातं. सूर्यच नसला पृथ्वीवर जगशील का अंधारात. कळत नाही तुला कसं सूर्यचंद्राचं नातं. सूर्यच नसला पृथ्वीवर जगशील का अंधारात. वाघाचं झालं काळीज कसं पडत नाही पिळ. वाघाचं झालं काळीज कसा पडत नाही पिळ. भावा बहिणीच्या नात्याला काहून घातली खिळ. वाघाचं झालं काळीज कसा पडत नाही पिळ. भावा बहिणीच्या नात्याला काहून घातली खिळ. भावा बहिणीच्या सणाला केलं हद्दपार. भावा बहिणीच्या सणाला केलं हद्दपार. ना राखी ना पंचमी दिवाळी तर दूर. ना राखी ना पंचमी दिवाळी तर दूर. मैया कामाचं जग सारं करू लागलं जागर. मैया कामाचं जग सारं करू लागलं जागर. समजून घे ना माय मीच करील उद्धार. मैया कामाचं जग सारं करू लागलं जागर. समजून घे ना माय मीच करील उद्धार. अशी ही आईला मुलीने केलेली कळकळीची विनंती की गर्भात मला खुडू नको. माझा जन्मदर घटू नको. निसर्ग हा निसर्गासारखाच जर राहिला तर निसर्गाला आपण जगू. अशी ही मुलीची कविता मी लिहिली. आपल्याला कशी वाटली आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.